स्वागत मॉर्निंग स्वा ट्रॉफी 2026 आपण पाहत आहेत. अको टप्प्याचा बॉल हो, वळा शॉट, काय हुक शॉट मारलाय, फटका इकडे सजवलाय. रिप्ले मध्ये आपण पाहू शकता काय फटका, काय स्टान्स, नजर होती बॉलवरती आणि त्यानंतर हा फटका पहा. सुंदर आकर्षित दर्शनीय स्ट्रोक. चौथा बॉल हो, वळा टायमिंग, प्रॉपर टायमिंग, व्हॉट अ ब्युटिफुल शॉट. नाहीये फक्त टायमिंगचा वापर केलाय, काय फटका इकडे सजवलाय. रिप्ले मध्ये पहा, बॉलला येऊ दिले आणि फक्त बॅटचा फेस खोललाय. काय प्रॉपर कॉपी बुक स्टाईल, हा फटका इथे सजवलाय. चांगला फटका हो, पुन्हा एकदा टायमिंगचा वापर.